जे जमिनीवरचे खांब आहेत हे खांब पूर्ण करण्यासाठी म्हणजे वाहतूक पुन्हा पूर्वत होईल यासाठी सरकारने कंत्राटदाराला काही निर्देश दिलेले आहेत काय? त्यासाठी काही कालमर्यादा त्याला घालून दिलेली आहे काय? आतापर्यंत पुलाचा फिजिकल प्रोग्रेस 28% झालेला आहे. 255 पायल्स साधारणपणे पूर्ण झालेले आहेत. अजून वर्ष दीड वर्ष या पुलाला व्हायला लागेल असा अंदाज आहे. तो पूर्ण होईपर्यंत निश्चित पादचाऱ्यांना थोडा त्रास होणार आहे. आपल्याला सगळ्यांना हे सोसायचं आहे. त्याच्याकरता कमीत कमी मिनिमाइज कसं होईल याची आम्ही काळजी घेतलेली आहे. आतापर्यंत झालेल्या कामाचे साधारण रक्कम 101 कोटी आम्ही पे केलेले आहेत. कुठलाही सरकारी काम घेणाऱ्या कंत्राटदाराला त्याचे पैसे मिळतात तेव्हा साहजिकच तो आनंदी होतो आणि तो चांगल्या प्रकारे काम करतो. या कंत्राटदाराला आतापर्यंत 101 कोटी रुपये कामापोटी, 40 कोटी रुपये आगाऊ सुसज्जता म्हणून आणि सुरक्षा रक्कम म्हणून 11.47 कोटी रक्कम म्हणजे जवळजवळ 150 कोटी रक्कम आतापर्यंत त्याला अदा झालेली आहे. पण सभापती महोदय, या अनुषंगाने मला एक गोष्ट विचारायची आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की सार्वजनिक बांधकाम खाते, वीज खाते, जलस्रोत खाते अशा खात्यामध्ये कामं ज्यांनी घेतली होती गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये अशा हजारो कंत्राटदारांना अजूनही त्यांच्या कामाचे पैसे मिळालेले नाहीत. हे जे छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते अत्यंत हलाखीमध्ये जीवन जगत आहेत. अनेकांकडे सध्या पैशाची चणचण असल्यामुळे आपल्या गाड्या बिड्या सगळ्या विकण्याची, दागिने विकण्याची पाळी आलेली आहे आणि याचा थोडासा विचार सरकारने करायला पाहिजे की मोठ्या बांधकामदारांना आपण जेव्हा पैसे चुकते करतो तेव्हा छोट्या बांधकामदारांच्या पोटावरती पाय येता कामा नये आणि त्यांना पण त्यांचं जीवन चांगलं व्हावं यासाठी हप्त्या हप्त्याने का होईना पण त्यांचे पैसे देण्यासाठी सरकारने काही योजना केली आहे काय? सभापती महोदय, आम्ही ज्या बारीक कॉन्ट्रॅक्टरांच्या बद्दल सांगला त्यांच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री. स्पीकर सर होय. कारण मान्य सदस्यान अत्यंत महत्वाची आणि मौलिक सूचना केली. हांव त्यांच्या खातीर काळजी घेतलो. पण असलो पूल हो काय मोठ्या बारीक कॉन्ट्रॅक्टरांक दिवंक मेळना. ही रेप्युटेड कंपनी आसा. पण बारीक कॉन्ट्रॅक्टरांची जी प्लीज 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 जी खंय पेंडींग गजाली आसात, कोणाची बिलां रेज केल्ली जे दिवपाची आसात ताची वेवस्था ह्या म्हयन्यान जातली.